गोष्ट आहे 2010 मधील. मी तेव्हा 3री मध्ये होतो. मी तेव्हा शिक्षणासाठी मुंबईला राहायचो आणि माझे मम्मी पप्पा भिवंडी नाशिक हायवे लगतच आमचा पेट्रोल पंप आहे तिकडे राहायचे. तिकडे एक मस्त घर आणि सोबतच आमचा धाबा होता. माझे पप्पा धाबा हँडल करायचे आणि पेट्रोल पंप माझे काका. एकदा मला शाळेला सुट्टी मिळाली होती. मी माझ्या मावशीसोबत माझ्या आई वडिलांना भेटण्यासाठी भिवंडीमध्ये गेलो होतो. तिकडे येऊन मला 1-2 दिवस झाले होते. एके दिवशी आम्ही झोपलो होतो, तेवढ्यात आमचा दरवाजा कोणीतरी ठोकण्याचा आवाज येऊ लागला. त्यामुळे माझी झोप मोड झाली. बाकी सगळेही उठले होते, पण सगळे अर्ध्या झोपेतच होते. नंतर मला ओ साहेब, ओ साहेब अशी माणसाची हाक ऐकू आली. तीही साधारण 5-6 वेळेला. आम्हाला वाटलं की कोणीतरी धाब्यावरून आलं असेल पप्पांना बोलवायला. मी उठून खिडकीच्या बाहेर बघू लागलो. तेवढ्यात एक सुवासीन बाई तिने खिडकीतून आत डोकावून बघितलं. मी त्या बाईला बघून जाग्यावरच हादरलो आणि धाड करून मागे सरकलो. जवळच एक नायलॉनच्या रशीची खाट उभी ठेवली होती. तिच्या पायाला धरून कसाबसा सावरलो आणि चुपचाप झोपी गेलो. तेव्हा साधारण 4 वाजले असतील. सकाळी 10च्या नंतर मी उठलो. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी सर्व गोष्ट माझ्या मम्मीला सांगितली आणि ती पप्पांनाही कळली. नंतर त्यांनी मला असं सांगितलं की ती बाई दुसरी कोणी नसून माझी चुलत आजी होती. माझ्या चुलत काकांची आई. तिने त्याच वास्तूमध्ये नवऱ्याच्या भांडणापायी विष पिऊन आत्महत्या केली होती. जेव्हा मला ही गोष्ट समजली तेव्हा काहीच खास वाटलं नव्हतं. पण ज्या दिवशी मी माझ्या काकांना भेटायला त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा मी पाहिलं की तीच बाई आणि सोबत एक माणूस म्हणजे कदाचित तिचा नवरा असे दोघांचे फोटो भिंतीला लागले होते. ते पण हार वगैरे घालून. मी काकांना विचारलं की हे कोण आहेत. त्यांनी मला सांगितलं की हे त्यांचे आई बाबा आहेत जे वारले आहेत. मी त्यांना सांगितलं की ह्या बाईंना मी बघितलं आहे. त्यावर त्यांनी विचारलं की कधी आणि कुठे. मी त्यांना मी पाहिलेला सर्व प्रसंग सांगितला. ते हळूच हसत म्हणाले की काकू तुम्हाला बघायला आली असेल. हे ऐकून मी जरा विचारातच पडलो. सगळे माझ्या चुलत आजीला काकू म्हणायचे. नंतर मी हा प्रश्न माझ्या मम्मी पप्पांनाही विचारला की खरंच काकू येतात का. तेव्हा माझे पप्पा म्हणाले की हो, ती एक चांगली आत्मा आहे. मी सुद्धा पाहिलंय त्यांना. मी विचारलं कधी. तेव्हा ते म्हणाले एकदाच, त्यांच्या मृत्यूच्या 1-2 दिवसानंतर. नंतर काही दिवसांनी पप्पांना नवीन जॉब लागला मुंबईमध्ये. मग आम्ही तिथून मुंबईला शिफ्ट झालो. पण कधी कधी एक विचार येतो की त्या खरंच काकू होत्या की तो माझा फक्त एक भास होता. नमस्कार, माझे नाव कृपया गुपित ठेवा ही विनंती. हा अनुभव माझ्या चुलत भावासोबत घडला होता. त्याचे आई वडील आणि बहीण असा छोटासा परिवार होता. कारण काही कारणास्तव त्याच्या वडिलांचं निधन झालं. नंतर बहिणीचं लग्न झालं आणि काही वर्षानंतर आईचं सुद्धा निधन झालं. तो लहानपणीच पोरका झाला. तो 5 ते 6 वर्ष त्याच्या मावशीकडे राहिला आणि मग गावी परत आला. एकटं राहणं, एकटं खाणं पिणं याची त्याला आता सवय झाली होती. त्याला कुणाचा धाक नसल्यामुळे त्याला कमी वयातच दारू व नशा करण्याची सवय लागली. एके दिवशी तो नशेतच पलंगावर न झोपता पलंगाच्या खाली झोपी गेला. नशा उतरल्यावर रात्री 12च्या सुमारास त्याला अचानक जाग आली. तर त्याला असं जाणवलं त्याच्याजवळ कोणीतरी झोपलेलं आहे. परंतु त्याची मागे वळून पाहण्याची हिंमत होत नव्हती. तरीही त्याने हिंमत करून मागे वळून बघितलं तर एक बाई त्याच्याकडे डोळे रोखून पाहत होती. हे पाहून त्याला लगेच भुरळ आली. सकाळी शेजारच्या लोकांनी आवाज दिल्यावर तो बेशुद्ध अवस्थेत सापडला. नंतर त्याची अवस्था खराब होऊ लागली. तो काही खात नसे, पीत नसे. त्याला गावातील एका पुजाऱ्याकडे नेण्यात आलं. तेव्हा त्यांनी घडलेला सगळा प्रकार पुजाऱ्यांना सांगितला. तेव्हा पुजारी म्हणाले, एखादी वास्तू फार जास्त काळ बंद असली तर त्यावर अमानवी शक्ती आपला ताबा दाखवतात.
गेल्या 5 ते 6 वर्षात ते घर बंद असल्यामुळे त्या ठिकाणी अमानवी शक्तीचा वास झाला. नंतर तिथे पूजा करण्यात आली, त्याला अंगारा लावण्यात आला. तशी हळूहळू त्याची तब्येत ठीक होऊ लागली. नंतर त्यांनी ते घर कायमचं बंद केलं. ते अजूनही बंदच आहे. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.